नमस्कार मैत्रिणींनो, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत टोमॅटो सॉस। त्यासाठी इथे मी अर्धा किलो टोमॅटो घेतलेत कट करून, अर्धा बाउल साखर घेतली आहे, मिरची पावडर, मीठ, एक चमचा विनेगर घेतलंय, बीट घेतलं इथं थोडंसं, एक छोटा कांदा कट करून घेतलाय, लसणाच्या 5-6 पाकळ्या घेतल्या, छोट्या आल्याचा तुकडा घेतलाय, दालचिनी घेतली थोडीशी, 4-5 मिरे, 4-5 लवंगा, 1 चमचा जिरा। पहिल्यांदा आपण एक खलबत्ता घेतलाय छोटासा, त्यामध्ये आपण हे बारीक करून घेणार, कारण एवढ्या छोट्या वस्तू मिक्सरमधून निघणार नाहीत बारीक। तर आपण यामध्ये मिरे घालू, दालचिनी, लवंगा, जिरा आपण थोडंसं बारीक करून घेऊया खलबत्त्यामध्ये। झालेलं आहे, एकदम बारीक होत नाही, थोडंसं जाडसरच राहतं। याला आपण बांधून घेणार आहे एका कापडामध्ये कॉटनच्या। याला कॉटनच्या कपड्यामध्ये घालायचं आहे। मसाला आहे आपण आता बारीक केलेला, आणि याची छोटीशी गठुडी बांधून घ्यायची आहे। आता आपली ही छोटीशी गठुडी बांधून झालेली आहे मसाल्याची। आता आपण गॅस ऑन केलाय आणि कढई गरम करण्यासाठी ठेवली। आपली कढई गरम झाली आहे, टोमॅटो घातले आपण त्यामध्ये। आपण यामध्ये तेल किंवा पाणी काही घातलेलं नाहीये, गॅस बारीक ठेवायचा आहे। बीट घालायचंय त्यामध्ये, थोडंसं हलवून घ्यायचं। थोडासा कांदा, लसूण, आलं। तुम्ही जर कांदा लसूण नसेल खात तर नाही घातलं तरी चालेल। हलवून घ्यायचे आता। 2 मिनिटं होऊ देऊया। साखर घालूया अर्धा बाउल, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला। आता आपण याला थोडा वेळ शिजू देऊया, त्यानंतर आपण मसाल्याची गठुडी बनवली ती यामध्ये आपण घालणार। आता आपण झाकण ठेवू आणि शिजू देऊया थोडा वेळ। आता 5 मिनिटं झालेले आहेत मैत्रिणींनो। पाणी सुटले आपल्या टोमॅटोला, त्यामध्ये आपण मसाल्याची गठुडी टाकून द्यायची आहे, म्हणजे याचा फ्लेवर आपल्याला मिळेल। चवीपुरतं मीठ घालूया, चवीपुरती मिरची पावडर घालायची, हलवून घ्यायचंय आणि मऊ शिजूपर्यंत झाकण ठेवूया। आपण टोमॅटो शिजायला ठेवलेले 10 मिनिटं झालेले आहेत। आपले टोमॅटो मस्त मऊ शिजलेत। आता आपण यामध्ये 1 चमचा विनेगर घालूया। विनेगर नसेल तर लिंबाचा रस घातला तरी चालतो। आता आपण अजून 2 ते 3 मिनिटं याला चांगलं शिजवून घेऊया। आता आपले टोमॅटो छान शिजलेले आहेत मैत्रिणींनो। आता आपण गॅस बंद करणार आणि त्यामध्ये आपण टाकलेली मसाल्याची गठुडी काढून घ्यायची। आता हिचं काम संपलं। आता याचं सगळं फ्लेवर आपल्याला मिळालेलं आहे, त्यामुळे आता याची काही गरज नाही। आता आपण हे थोडंसं रूम टेम्परेचरला येऊ देऊ आणि त्यानंतर आपण पुढची स्टेप करूया। आता हे टोमॅटो रूम टेम्परेचरला आलेले आहेत, आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया। त्यासाठी मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय, बारीक करून घेऊया। आता आपला टोमॅटो सॉस बारीक झालेला आहे। आता
आता आपण एक पातेलं घेतलंय, चाळणी ठेवली त्यावरती. आता आपल्याला हा सॉस गाळून घ्यायचा आहे थोडं थोडं करून. आता आपला टोमॅटो सॉस चाळून झालेला आहे मैत्रिणींनो. वरती असं चौथा राहिलेला आहे, जाडसर बिया वगैरे असं टोमॅटोमधल्या त्या राहिल्यात. आणि खाली छानपैकी मऊसर असा टोमॅटो सॉस तयार झालेला आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपला टोमॅटो सॉस तयार झालेला आहे मैत्रिणींनो. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. थँक्यू.